तर नमस्कार मित्रांनो, माझ्याकडनं तुमका सगळ्यांका सकाळी सकाळी शुभ सकाळ. तर वाजले असतात 10 आणि 10 वाजले म्हणजे माझं झालं नाश्त्याचं टायमिंग. तर मित्रांनो, नाश्ता होता फ्राय केलेली मच्छी आणि होती चपाती. तर मित्रांनो, नाश्ता केले, आंघोळ वगैरे केले आणि चालले असे आता रोहितकडे जायचं कारण असं की रोहित आणि मी चाललो ओरोशिक. रोहिताने हेल्मेट वगैरे घातल्यान, गाडी बाहेर काढल्यान आणि आम्ही बाहेर पडला जाऊ ओरोशिक. मित्रांनो, जाताना रस्त्यावरती आमकां संपूर्ण काळोख दिसलो. म्हणजे काय, पावसाने एवढं काळोख केल्यानं असं वाटत होतं की आमका आता पाऊस भेटतो. पावसाचं नाव काढला नाही तसं मित्रांनो पाऊस झालो सुरू. नंतर मग वाटेत एक शेड होती, त्या शेडच्या आम्ही थांबला आणि दोघं जण आम्ही शेडमध्ये थांबलो आणि पाऊस जाण्याची वाट बघत होतो. नंतर मित्रांनो मी जाऊन पोहोचलो ओरोसचं काम केलं सर्टिफिकेटचा. त्याच्यानंतर रोहित म्हणता काहीतरी फिरायला जा. तर म्हणता रोहित माझ्या आत्तेकडे जातो. रोहितच्या आत्ते राहतात धामापुरात जाताना मित्रांनो हो स्पॉट लागता, तो म्हणजे कासाडके जो स्पॉट. तर मित्रांनो, या कासाडकेच्या देवाकडे लांबला लोक नवस फोटो घेतात. मित्रांनो फायनली रोहितच्या आत्तेच्या घराकडे आम्ही जाऊन पोचतो.